नमस्कार. आज आपण करणार आहोत पावभाजी. त्यासाठी लागणारे साहित्य: बटाटे, टमाटे, कांदा, वाटाणे, फ्लावर, शिमला मिरची, बीट, आलं, लसूण, मीठ, मोहरी, जिरे, हळद, तिखट, पावभाजी मसाला, पाणी, तेल, कोथिंबीर. पावभाजीसाठी त्या भाज्या घेतल्या होत्या आपण, त्या सर्व चिरून घेतल्या आहे. त्या आता आपण कुकरमध्ये शिजायला लावणार आहोत. आपण कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घेतल्या. भाज्या शिजून तयार आहे. आता त्या आपण बारीक करून घेऊ. पावभाजीसाठी आपण कढई तापायला ठेवलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये 2 ते 3 पळ्या तेल टाकून घेणार आहोत. तेल तापलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी, जिरे आणि कांदा टाकून घेऊ. तसेच लसूण, आलं. कांदा चांगला लालसर होऊ द्यायचा आहे आपल्याला. लाल होस तर आपण तो परतवून घेऊ. कांदा लाल झालेला आहे आपला. आता आपण त्याच्यामध्ये तिखट, मसाला, हळद सर्व टाकणार आहोत. चांगलं घ्यायचं आहे आपल्याला ते. थोडं पाणी घातलं आहे आपण त्याच्यात. आता आपण याच्यामध्ये ज्या भाज्या बारीक करून घेतल्या होत्या त्या टाकणार आहोत.
आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे भाजी तेलामध्ये. भाजी चांगली शिजू द्यायची आपल्याला 5 ते 10 मिनटं. त्याच्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. आपली भाजी तयार आहे. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ. आपली पावभाजी तयार झालेली आहे. आता आपण भाजीसाठी पाव हे भाजून घेणार आहोत. तूप टाकून घेतलं होतं आपण तव्यावर पाव भाजायसाठी. आपली चविष्ट अशी पावभाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास अवश्य करून पहा. सोनल रेसिपीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.